करली कशी दिला? करली 100 एक. हां हां. 100 एक. गावात मासे लय स्वस्त. चिंगळ्या देवा मोठमोठी दे. मोठी ती कोलंबी आहे ही बघा. त्याच्यानंतर हे खेकडे आहेत. खेकडे आज भेटले नाही. आणि हे खाडीतले मासे आहेत. काय दाखव वहिनी. हा बघा ह्या गुंजा. हे बघा ही कोलंबी आहे. शेंगा बटाटा आणि कुर्ले 2च होते काय 3 होते. त्याचा वेगळा बनवता दीपाली. आणि हे मासे आहेत. हे बघा मीठ लावलेले आहेत. ह्याचा सार बनवणार. मासे फ्रेश आहेत एकदम. हो हे काय ते स्किन वरसूनच समजतं ना. शेपटी जिया. तर म्हणजे आहे पत्रावळी वाढलेले आहेत आणि बच्चे कंपनी आहे जेव बसल्यात. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आज हा 31 डिसेंबर आणि आज हा आमच्या भावीचा बड्डे आणि आम्ही इलं आहे मासे नेऊ का माशावाली इलिया. तर मासे घेतो आम्ही. आणि दुसरा म्हणजे आम्ही आंघोळ नाही केलं ती गवल्याने पण कारण माशावाले लवकर येतात म्हणून आम्ही उठलो नाश्ता बिष्टा करून लगेच खाली येऊन राहिलो कारण मासे भेटू गवे आमका म्हणून. तर आता मासे घेऊया, काय काय मासे आहेत ते बघूया आणि नंतर मासे घेऊन घरात जाऊया. तर आता वाजल्यात 8. विठ्ठल गेलो जिम का तर विठ्ठल केक घेऊन येणार. मग दुपारी आम्ही मासे वगैरे खाऊ. त्याच्यानंतर केक वगैरे कापू आणि त्याच्यानंतर रात्री पण आम्ही आणि त्याच्यानंतर आम्ही रात्री एक स्पेशल हॉटेल का जाणार आहोत जेवका सर्वांका घेऊन. आई पप्पांक वगैरे सर्वांक घेऊन जाणार आहोत. त्यामुळे बघू ह्यो एक आजच्या माशांचं वगैरे एक व्लॉग होईल आणि त्याच्यातच मग बड्डेचं वगैरे करू किंवा मोठो व्लॉग झालो तर वाढदिवसाचं देवगडच्या हॉटेलचं दुसरं व्हिडिओ बनवू. तर शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा. माईची झोप अजून पूर्ण झालेली नाही, आळस काढता माई. तर आता आम्ही जाऊया. चला लेट्स गो. हॅपी बर्थडे भावी. भावी हॅपी बर्थडे. जिया तसा ना खड्डे है आज भावी का हॅपी बर्थडे है. खूप चांगले चांगले कमेंट करा. हा भावीसाठी चांगले चांगले कमेंट करा. चला. आणि भावी आणि मी मॅचिंग केलंय काल म्हणजे कालचा आहे ना हे कालचे आहेत. आज बघूया काय मॅचिंग होतं का. चला लेट्स गो गाईज. आई ऐकणार नाही तुमका धाव का गावचा आता. तर मंडळी जाऊया आपण आणि सकाळ ए सचिन चल. आणि वातावरण सकाळचा खरंच मस्त वाटतं एकदम भारी. आणि आईचा फोन येता आता आम्ही जातो नाही तर वैतागात परत. करली कशी दिलं? करली 100 एक. हां हां. 100 एक. गावात मासे लय स्वस्त. आता तू सांगू नको मग दर वाढली. 500 रुपये तापण तापण बरोबर आहे. गावा बघा मुंबईत जावा किती महाग माहिती ना. शुभांगी आता गावातला विराट गावातला नाही बाहेरचा ना आता विरवाडचा जा. मग कांचेचा खेळू ना. शूटिंग करा म्हणजे ते हे करू. मासे नेऊ घेऊ खवे. विरवाडी सोडून आणि खाय त्या तुम्ही बोलला होता मोंड पापरडा झरकारवाडी अनबोनेवाडी मुंडेवाडी साईनगर सगळ्या मुंबईत कशी फिरतात तशा प्रकारे कोई लोक नाही फिरत मुंबई. भया लोक फिरतात. ही रिक्षा नंबर लक्षात ठेवा MH0 46 59. वरती एक चाललाय काय करणो एक बसो बारको. हा गाणं लावलास तरी चाला. पोळी गीत लावायचं खायचं तरी. बारके भेटत ना. हा तेच बरोबर. मासे आले लहान ओळखू पण गावात ना लांबूनच गाडी कोणती मासे नाव पण घ्यायचा. करली सुरमई पापलेट पिंगळा मांडेली तो काय बिंदासा. हो काय टाकले टाकले टाक नाही खणकी 2 टाकायचे. शेपडे टाक ते शेपडे टाक. शेपडे मांजरा खवे त्याच्या. काय सांग लवकर तुझा बर्थडे आज वाढदिवस वाढदिवस आहे त्याचा. शुभेच्छा. वाढदिवस शुभेच्छा. ते का काय हवा कोलंबीच हवी. हे का खेकडे हवे. खेकडे नाही ना. हा रात्री फोन लाव. चिंगळ्या देवा
मोठी दे. हे झालं तुझं हे पैसे ऑपरेशन काय हे करत होतं ना. हातवेत धरून चालता आता. म्हणजे आबा आता कामाक जाता. 2 लॉक मध्ये आबा नव्हतो तर आता आबा का आम्ही शूटिंग करतोय. हो बघा आबा आता ह्यो खाणार आणि नंतर कामाक जाणार. आणि हा बघ हे लागला काय हाय. हां आणि पॅन्ट दाखव तुझे असे दाखव. हां चालेल. तर म्हणजे भावी जियाची आणि माझी आंघोळ झाली आहे आणि आम्ही जातो आमच्या हनुमंताच्या मंदिरात पाया पडू. चला लेट्स गो. होय बबन बाय. बजरंग बली की जय सियाराम. दोघा आहे मासे साफ करूक बसली आहेत आणि ते मांजूर पण इला. हे बघ तुमका आज मासे दाखवतो. हे आता सकाळी आम्ही आणलं होतं ती कोलंबी आहे ही बघा. त्याच्यानंतर हे खेकडे आहेत. खेकडे आज भेटले नाही. आणि हे खाडीतले मासे आहेत. काय दाखव वहिनी. हा बघा ह्या गुंजा. हां गुंजा काचके आणि शेड्याचे घर आणि बांगडे पण आहेत ना छोटे. हा छोटो बांगडो हा तो खाडीत भेटलो आमच्या वाटतं. हे बघा खाडीत पण बांगडे भेटतात. नाही एकच हा वाटतं तो. अरे बापरे तो बघ कसलो काळो हा तो. बापरे जरा पण ते का व्हाईट कलर नाही. असं काय घाबरात नाही रात्रीचं कोणतरी. दिसणारच नाही डोळे दिसतील फक्त. घाबरला असता जिया ते का. तर मंडळी हाय साफसफाई चालू आ माशांची. हाय पप्पा इल्यात काम करून. खैसून इलास 2:30 कालबा साफ करून इल्यात. आणि आबा आज भावीच्या बड्डेसाठी खास रवलो आहे. हो बघा कारण आज पार्टी आहे ना भावीच्या बड्डेची तर तो रवलो आ. हिशोब करता किती दिवस भरल्या ना तो. हे बघा ह्यो त्याचो हय हिशोब चालू हा. माका मोजूक सांगता किती दिवस त्याने भरल्यानात. 34 दिवस भरल्यानात. एवढे पैसे येऊचे त्याचे. डिसेंबर सर्व हिशोब ह्याचो भारी आहे. थांब आम्ही आधी आबाचा हिशोब करतोय आणि नंतर बघू. तर म्हणजे हे आता मासे साफ करून झाले. हे खाडीतले आहेत मासे सर्व. मीठ वगैरे लावले नाही. आणि ही कोलंबी आहे. आणि आज काय खेकडे भेटले ना. आम्ही खेकडे सांगितले होते पण हे एवढेच भेटले आहेत खेकडे. तर आजचं सर्व आमचं बेत आहे फक्त एका टायमिंगचा. संध्याकाळी आम्ही हॉटेलला जाणार आहोत. आणि दुसरा म्हणजे शेंगे बटाटे वगैरे ह्याच्यात अजून मटेरियल ॲड करूचा. मग शेंगे बटाटे टाकल्यानंतर एकदम कोलंबीत ना एक भारीच लागतात. ते सर्व आता तुमका रेसिपी दाखवतो आम्ही. काय बनवतो दीपाली. शेंगा बटाटा आणि प्रॉन्स. कोळंबी शेंगा बटाटे. कोळंबी हे बघा ही कोळंबी आहे. शेंगा बटाटा आणि कुर्ले 2च होते काय 3 होते. त्याचा वेगळा बनवता दीपाली. आणि हे मासे आहेत. हे बघा मीठ लावलेले. ह्याचा सार बनवणार. हां हां आमच्या विठ्ठलाच्या बागेतून. शाबास. एक कांदा झणझणीत अगदी बनवणारा दीपाली. तर वहिनी काय बनवणारा. वहिनी रोज बनवताना वहिनीचा आराम दिलो आज. वहिनी का आराम आहे. भावीच्या बड्डेचा आराम आहे वहिनीचा. काय करता. टीव्ही बघता. मजा तिची. हळद आणि बाजको मसालो गावातलं तो टाकलोय. बारीक मस्त. आणि समुद्रातले किती 1 किलो. हा 1 किलो कसं असतं म्हणजे हे वाट्यावर असतं किलोवर नसतं. त्याच्याकडे जा रिक्षेत फिरतात काय काटो घेऊन फिरणार आहे की काय. वाटो होतं म्हणजे 2 वाटे घेतले मी. पण हे वाटे पण स्वस्त असतात.
100 रुपये वाटतो असा. त्याच्यात शेंगा बटाटे. ओके. शेंगा जास्त नाही ना होते. नाही नाही, शेंगा जास्तच हवे. आणि नुसते शेंगा बटाटा खाण्यापेक्षा कालवा किंवा प्रॉन्स असे टाकले ना, आई शपथ लय भारी लागतात. आणि आज तर लयच मजा येणार आहे खाऊ. शेंगे हे हेल्दी आहेत एकदम आणि ताजे शेंगे ताजे आहेत, त्यामुळे ते भारी लागतात. गावचे. हा आणि गावचे आहेत. मसाला टाकलाच ना? नाही तर अजून टाकायचा. प्रॉन्ससाठी तो मसाला बरोबर होतो. शेंगे टाकला ना, अजून टाक जरा मस्त जरा मसालेदार होते जरा. मसाला बाहेरचा नाही आपलं, कलरवाला ओरिजिनल आहे. एक चमचा टाक भरभर. होऊ दे तिखट. आग आणि धूर जाळ येऊ देत. छोटे प्रॉन्स लवकर शिजते. त्याच्यात पाणी टाकलो आणि शिजत ठेवलं, म्हणजे शिजू दे जरा 15-20 मिनिटं चांगलं. तर आता दीपाली खेकडे बनवता. म्हणजे 4च होते खेकडे आणि ते पण छोटे होते. पण जरी छोटे असले तरी मजा येणार आहे खाऊ. त्यांना चवलंय असतं भारी. तिथे दुसरी सिटी आहे ना. हां चला का, तिसरी होच्या अगोदर तुझा जेवण हो बाबा. एक चमचा मालवणी मसाला, त्याच्यानंतर गरम मसाला, मसाला तिकडं आबायलो आबा खायचं. यार भारीच लागतं ते खेकड्यांना स्मेल असतात. मुंबईला स्मेल नाही येत ना. काय आला कशाचे? यूट्यूबचे काय इंस्टाचे? ओके ओके. आज आबा बड्डे दिवशी घरात सुट्टी घेतल्या ना आबा भावीच्या बड्डेसाठी खास. फिल्टरचं पाणी नाही पित, डायरेक्ट पिता पाणी. नाही चूळ भरता म्हणून. ओके ओके. दुपारी कड गेलो की नाही? माका लय भूक लागली, आज लय वाजले. मस्त आहे. आणि काय झालं कुर्ल्यांचा आताच ठेवलेला वाटाप टाकूचा ना. वाटाप टाकूचा. काही खेकडे ना या साईड गॅस बारीक असल्यामुळे खरी टँकर ठेवलं. ओके ओके चालतं. आता लोणचं आता खेकडे नाही आता. लोणच्यासारखेच खाऊचे लागणार. हे बघा 1 वाजलो आता. हो 1:30 वाजतील जेव्हा. 1:30 वाजेपर्यंत होत ना. हा बस झाला आता. झाला वाटा बारीक झाला ना. बस झाला. अजून किती हवं? तर दीपाली हे आता मासे फोडणी का देता आणि मी ड्रोनने शूट घेतो. ड्रोनने वरून ना टॉप अँगल नाही घेतो. हे खाडीतले मासे आहेत म्हणून त्याला फोडणी घालतात कांद्याची. हां खाडीच्या माशांना फोडणी देतो आम्ही. खाऊ मजा येणार आज. फ्रेश आहेत ना मासे. मासे फ्रेश आहेत खाडीतले एकदम. आणि खाडीतले आहेत ते. खाडीतल्या माशांना चव असते. आता दीपाली वाटाप घालता. कुर्ल्यान ठेवा जरासा. कुर्ला एकदम जरासा लागत वाटाप, जास्त नाही लागत. आता दीपाने वाटाप घातला ना मस्तपैकी.
तर मजा येणार. आता खरा गरगरीत झाला. खेकड्यांचा शिजला ना? खेकडे घेऊन सुके करू शक. हां तर ना थोडासा ग्रेव्ही ठेवतो. लाईट जरा कमी पडतात, खिडकी नाही त्यामुळे जरा लफडा. सनलाईट नाही. कोकमा टाकते दोघांच्या. हां हां चल लवकर. बरोबर 1:10 झाले. तुम्ही काय गाड्या बघितल्या? हो. आरा का चांगली उखाळलेली आहे. वरपर्यंत येईल हा. आणि आता हे खाडीतले मासे टाकतो. शेड्याचे गरत 3 छोटे मोठे आणि म्हणजे ते मोठी झाले गुंजी म्हणतात ते का, आणि काय ते बोलतात काचके ना. हां काचके शेतूक. हे काय बांगडो खाल्लं. एक बांगडो हा फक्त तो चुकून काळपासून आहे खाडीत येईल होतो. मासे फ्रेश आहेत एकदम. हो हे काय ते स्किन वरसूनच समजतं ना. शेपटी जियात रोज जे पापलेटा शेपटी खाता ना. आज शेतकाची खा. बांगडे हो बांगडे बांगडे 2 होते वाटतं छोटे. छोटे छोटेसे होते पण दोन. पातळ बरोबर आहे ना. बरोबर. कन्सिस्ट. मीठ कधी टाकणार? आता टाकून. मीठ टाकून कमी कमी म्हणा होतं मासे जास्त झाले. हो जास्त आले टोप भरलो. आता मीठ आणि कोकमा टाकूया काय 15 मिनिटात ते शिजतं. तर म्हणजे आता सर्व उखाळ म्हणजे शिजूक ठेवलेला आणि सर्व आता हाय वाट बघतात जेवसाठी. आई पण हाय. हो सर्वजण वाट बघतात. जेवायचा जरा आराम करायचा आणि 6 वाजता निघायचा देवगडसाठी. काय कुठं जल्लोष करत देवगडात जायचा. भावीचा वाढदिवस करायचो आणि नंतर जल्लोष कार्यक्रमाक जायचा. आई म्हणतो माका थंडी लागणार आहे जल्लोषात. आई सांग जल्लोष केल्यानंतर मग ह्या नाही होणार. हो स्वेटर आई का घेऊन देऊ को. बर्थडे गर्ल येईल हे बघा. बर्थडे गर्लचे जुने कपडे मॅचिंग केला. थोडा लाईट डार्क हो. बर्थडे भावी संडीयात नवीन फ्रॉक भावी आणि साफी आहे. आई मोबाईल बघू नको. मोबाईल ठेवून दे. मोबाईल नाही बघा खेळायचा. आता बहिणी आहे ना हेअरस्टाईल मस्त. आणि हे सर्व आता ट्रायल करतात कपड्यांची. ह्या टी शर्ट घालू काय ता टी शर्ट घालू. पप्पा विचारत हे घालू काय ते. आबाचे कपडे झाले की नाही. भावीच्या वाढदिवसाक जाऊची तयारी सर्व चालू आहे. विठ्ठलाचा ह्या हे पप्पांची बघ पॅन्ट बरोबर का. पप्पांची इस्त्री करू नको. पप्पा इथे घाला तुम्ही चला. टी शर्ट बघा एक चांगला व्हाईट सागदी व्हाईट कॉलर. हा सॉरी शर्ट. पप्पा शर्ट घालतात. पप्पांना फुल टी शर्ट दे एक. नाही त्या शर्टानं ना हाफ टी शर्ट घालतात पप्पा. हा बाहेर नाही घालत. खायचा बघूया. हे बरं बघ झाला का जेवण. भूक लागली आमका. हे बसा लगेन हात घेतो. तर म्हणजे पत्रावळी वाढलेले आहेत आणि बच्चे कंपनी आहे जेव बसल्यात. मनीष शाळेत आणि गंधर्व पण शाळेत. आता येत गंधर्व वाढदिवसासाठी खास. आणि हय बड्डे गर्ल का काय काय हा कुर्ले भेटलेले जिया पण कुर्ले भेटल्या. माईक पण कुर्ले भेटले. आणि आमट्यातले ते मासे नाही खायत. माईका भेटल्या शेपटी बघ. शाबाश माई. आणि आबा पण जेव बसलो. तर आता आम्ही पण जेव बसतो. तर म्हणजे सर्वच आता जेव बसल्यात. पप्पा
विठ्ठल आणि माझा पण हाय जेवण वाढलेला तुमका दाखवत आहे. चपाती हा, भात हा, सारा माशाचा, हे खाडीतले मासे आहेत, त्याच्यानंतर चिंगळा आहेत, शेंगे आणि हाय खेकड्याचा लोणचा, कारण खेकडे कमी आहेत ना. हां लोणचा ना, लोणच्याची कशी एक एक फोड वाढतात तशी वाढलेली आहे. आणि खेकडेच भेटले नाही. आणि जिया हाय बघता, जिया का डेंगो तोडून देवतो आणि मी हाय शूट करते. भावी दे ना तोडून दे का, साऊंड दे. क्रॅप कटर आणूया आता आपण. ओके ग्रास कटर ना क्रॅप कटर. पप्पा ग्रास कटर म्हणतो, डेंजर असं. तर मंडळी येवा जेव. ह्या बघा मस्तपैकी ताट भरलेला, पत्रावळ भरलेली आहे. येवा जेव. आम्ही याकडे वस्तू कारण माईका ते हे तुटत नाही, ते ग्लास कटून तोडून देऊ. ग्लास कटर गवत कापूचा दीपा डेंगे फोडून दे त्यांका. दीपाली बसला खाली दमला. भावीचा बर्थडे आहे ना म्हणून भावीच्या बाजू केक. हा केक भेटू खावा ना त्याच्या बाजू का. हा भावीच्या बाजू बसा मग केक भेटा तुमच्या मधीन. भावी ठेवा तुम्ही दोघांनी बाजू बाजू बसा. ओके हा उद्यापासून एका फटके देतील. आजचा दिवस लाड तुमचे. तू काय केक खात. भावीच्या बर्थडे साठी सर्व बच्चा कंपनी जमलेली आहे आमच्या गावातली. ही बघा, हे नाव सांगणार काय, तिचं नाव काय. आरव. तुझा आदिश. तुझं नाव काय. खुशी. तुझा परिधी. तुझा हा आबा. आबा ही आजी आहे आमची. त्याच्यानंतर आई आ काय लिहिल्या ना. चला पप्पा गायले. पप्पा येऊ देत. थांब पप्पा येऊ देत. टू यू हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे डिअर भावी. हॅपी बर्थडे टू यू. बरोबर भावीला माई का बरोबर. माई दीदीले भरव, दीदीले भरव जरा. हा मनीष बरोबर. थोडं थोडं भरवा. मनीष बरोबर. विठ्ठलाचा कॅमेरामॅन आहे. शूट चालू आहे. आभार भारी पैकी कॅडबरी. अरे शाबाश. अरे आभार मोठी कॅडबरी. बापरे. भावी खुश. आणि मनीषने पण. अरे बापरे गिफ्ट लय गिफ्ट भेटला बाबा. हे शाबाश भावी. गिफ्टची पौछार झालेली आहे. जबरदस्त. आणि मनीष आमच्या गंधर्वात पण आणले ना डेअरी मिल्क. डार्क चॉकलेट 50%. आवडतं मला 50% आवडतं. आणि मी 70%. हे पण भावी पण 50% करता. आम्ही 70%. आव्हान सिल्क आणल्या मोठी. बापरे. जा जा कापून सर्वांना वाटा. भाविका भरपूर डेअरी मिल्क पैसे वैसे साठले. गिफ्ट भरपूर मिळालेलं आहे. गिफ्ट मिळाला बाबा. आणि आजोबा आजोबा आजी आणि आमच्या आजी आजीन पण दिल्या ना. आणि आजोबा आजीकडून सप्रेम भेट. बापरे. मावीने दिलेली आहे पार्क. कोणाला पाहिजे सर. ए कोण भाग्यवान कोण आहे तो. भाग्यवान व्हेज व्हेज आणलो आम्ही. आजोबांना दे. गंधर्वाला दे. गंधर्व दिले ना. काकीत दे. आबा काकाला दे.
पप्पा खातात आहे. ठेवून देवा पप्पा, आरामात खावा नंतर. पुऱ्याचा केक हे जियाक देवा, केक मग माईक देवा जियाच्या. माईक खा तुझा. हा हा लास्ट पर्यंत राहिला म्हणजे जास्त असलं की हा सचिबाईक नेऊन दे. आजी मागते बघ सचिवाईंका ह्याच्यात एक परत टाका. दोन विजय काका